नमस्कार मित्रांनो, आपण इथे आज घेऊन आलो आहोत 200 लिटर कॅपॅसिटीचा बूम स्प्रेअर हेलिपॅड सिस्टीम मध्ये। ह्यासोबत आपल्याला एकूण 12 नोझल मिळतात। 2 फोल्डेबल मूवेबल आर्म्स आहेत। त्याची हाईट आपण आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकतो। ह्याचा वापर आपण तूर, चना, पराठी, सोयाबीन किंवा ह्या लेवल कुठले पीक आहेत त्याच्यासाठी आपण ह्याचा वापर स्प्रेइंग साठी करू शकतो आहे। ह्यामध्ये आपण HTP दिलेला आहे 70 LPM चा। आता ह्याचा ॲडजस्टमेंट बघतो आहे की कशा प्रकारे हा फोल्ड होतो आणि एक कॉम्पॅक्ट स्प्रेअर शेतामध्ये घेऊन जाऊ शकतो। सोप्या पद्धतीने चांगल्यात चांगली फवारणी आपल्या शेतावरती करू शकतो। आर्म्स मोठे असल्यामुळे नोझल संख्या जास्त असल्यामुळे आपण एका वेळी जास्तीत जास्त क्षेत्रफळ कव्हर करू शकतो। ह्यासोबत आपण एक मॅन्युअल रोलर दिलेला आहे। याचा उपयोग असा होतो, शेत ओलं असताना अशी परिस्थिती निर्माण होते की तिथे आपण ट्रॅक्टर नाही घेऊन जाऊ शकत। त्यावेळी आपण ट्रॅक्टर आपलं धुऱ्यावर एका ठिकाणी उभं करून हँडगनच्या सहाय्याने आपल्या शेतावर फवारणी करू शकतो। रोलरचा उपयोग असा होतो, पाईप गुंडाळणं किंवा त्याला जमा करणं हे सोपं होतं आणि त्याला सोबत घेऊन जाणं पण सोपं जातं। हे बहुपयोगी बोरास्टे ॲग्रोसेल्स कॉर्पोरेशनचं स्प्रेअर युनिट आहे। इतर सविस्तर माहितीसाठी आमच्या खालील नंबरवर संपर्क साधावा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करून आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपले YouTube चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।